नमस्कार मंडळी, एक नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आलो आहे गावाकडं. म्हटलं पाऊस बऱ्यापैकी खूप छान झालेला आहे, पाऊस भरपूर झालेला आहे. बघू शकता इकडं विहीर वगैरे बघू शकता, विहीर कसं भरलं आहे बघा. इकडं विहीर पूर्णपणे गच्च भरलेलं आहे विहीर. ऊस एवढं उंचीवर ऊस आलेले आहे. आता गावाकडं आलेले, फिरायला आलेलो, जरा व्हिडिओ बनवूया म्हटलं मॉर्निंग वॉकला. तर तुम्हाला कसं वाटतंय, नजारा कसं वाटतंय नक्की कळवा. तरी छानपैकी नजारा आहे. वर आता ढग पण आलेले सकाळी करेक्ट आता 7:30 वाजत आलेले. बघू शकता तुम्ही इकडं आंब्याचं झाड वगैरे बघा. उन्हाळ्यामध्ये इथं आंबा खाल्लेले लय गोड असतात. आंब्याचे झाड आहेत शेतात. बघू शकता इकडं नजारा असा आहे. चालत जाताना आता असं रस्त्यावर पाणी वगैरे आहे. हे पावसाचं पाणी नाही, वर डोंगर आहे, त्या डोंगरातनं पाणी येते, असं रस्त्यावर येतं. इकडं भारी आहे इकडं लोकेशन. बघू शकता तुम्ही. सांभाळून जावं लागतं, पाय घसरतंय म्हणून. तर ऊस वगैरे दाखवतो तुम्हाला. पाय घसरतंय ना, थोडंसं वर जाऊन दाखवतो तुम्हाला कसं आहे लोकेशन. हे बघू शकता. उन्हाळ्यामध्ये पाऊस लागवण झाल्यानंतर पाऊस लेट ना आला. हे बघू शकता. एक एक ऊस चांगला आहेत आणि एक एक ऊस वाळलेलं. परत हिरवं दिसा लागलं आहे आता सगळं. बघू शकता. असं त्या डोंगरावर गेलेलो आम्ही. ते डोंगर पण तुम्हाला थोडं जवळून दाखवतो. हे बघा, सगळीकडं डोंगर आहे, पूर्णपणे सगळीकडं डोंगर आहे. हे बघू शकता तुम्ही. एवढं हिरवंगार आहे ना, कसं वाटतं नक्की कळवा. थोडंसं पुढं येऊन दाखवावं लागलं तुम्हाला मी. बघू शकता इकडं ऊस असा आहे. या ऊसात ना काकडी घातलेलं, काकडी लय भारी येते. काकडी, कांदा. ऊसाचा लागवड झाल्यानंतर कांदा आणि काकडी घालतात, इतर सगळं भाजी वगैरे घालतात. खूप भारी येते. बघू शकता तुम्ही इकडं वेल वगैरे बघा. इकडं करवंदाचं झाडं पण आहेत. आता करवंद खायला नसतंय. बघू शकता. असं ग्रीन झोन आहे पूर्णपणे. आणि काय सांगायचं होतं, समोर तुम्हाला डोंगर दिसते ना, त्या डोंगरावर मी, चक्रोबाचा डोंगर आहे, ह्या डोंगरावर मी चढलेलो एकदा. पण दिसायला जर लय लहान दिसतंय आम्हाला. पण ह्या झाडाच्या पलीकडे गेल्यानंतर लय उंच आहे. मला वाटलं जवळ आहे म्हणून चढलेलं आम्ही. संध्याकाळी 3:30 वाजताच सुरू केलं ट्रॅकिंगला. वर पोचायला आम्हाला 6 वाजलेला. खूप म्हणजे खूप उंचीवर आहे. आणि उन्हाळ्यात गेलेलो आहे मी. उन्हाळ्यामध्ये हिरवंगार नसतंय, सगळं वाळलेलं असतं. वर मंदिर आहे देवाचं, दर्शन वगैरे घेऊन आलेलो आम्ही. बघू शकता सकाळचं सूर्य. बघू शकता असं आहे वातावरण. आणि मी आलोय ह्या झाड आहेत ना, झाडाचं पलीकडं गाव आहे खाली. पूर्णपणे इथून 1-2 किलोमीटर होतं आहे. सकाळी फिरायला आलेलो मी, म्हटलं तुम्हाला व्हिडिओ बनवून दाखवूया. हे मेन लाईन आलेत बघा इकडं लाईटचे. खूप भारी वाटतं आहे लोकेशन मला. तुम्हाला कसं वाटतं आहे बघा. खूप भारी लोकेशन आहे. गेल्या वर्षी उसात आलेलो आम्ही फिरायला. इथं काकडी वगैरे खूप होतं. काकडी, करवंद, बोरं, खूप भारी. बघू शकता इकडं. थोडंसं पुढं जाऊन बघाया कसं दिसतंय तुम्हाला. पूर्णपणे क्लिअरली दिसतंय का तुम्हाला नक्की कळवा. बघा सगळीकडं बघल तिकडं ऊसच आहे, ऊस आहे. इतर शेतकरी पण फळभाज्या केलेल्या आहेत, त्या साईडला आहेत ते. बघू शकता तुम्ही. असं आहे गावाकडं बघा. सोयाबीनचं लागवण केल्यानंतर सोयाबीन टोकल्यानंतर एवढे छान सोयाबीन आलेले बघू शकता. हे बघा सगळं सोयाबीनच आहे. इथं ना आंब्याचं झाड आहेत काय. उन्हाळ्यामध्ये ना आंबा एवढं गोड असतं इथं, खूप म्हणजे खूप छान, खायला मस्त असते. हे बघा सोयाबीन दाखवायचं होतं तुम्हाला. हे बघा सोयाबीन.
हे सोयाबीन आहे. सोयाबीन पेरणी केलेले आहेत. गाव तिकडे आहे बघा समोर. असं आहे लोकेशन. पेरणी सोयाबीनचं टोकणं झाल्यानंतर पाऊस आला. पावसातच टोकणं करतायत इकडं. हे बघू शकता तुम्ही. बघा सोयाबीन, आणि इकडं पण सोयाबीनच आहे. हे बघा सोयाबीन बघू शकता तुम्ही. मुंबईवरून आल्यानंतर मी सकाळी फिरायला कंपल्सरी इकडे येतोय. मुंबईमध्ये पण जात असतो फिरायला. सवय आहे फिरायला सकाळी जायचं. मग तुम्हाला पण दाखवूयात गावाकडचं थोडासा नजारा कसा वाटतंय काय. बघू शकता तुम्ही. सोयाबीनचं टोकन बघा. हे सगळं सोयाबीनचं टोकणं. हे शेंगा आहे, भुईमुग शेंगा पावसाळी, ते पण दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे आहे सोयाबीन. समोरचं शेंगा आहे ते भुईमुग शेंगा. बघितला. जनावरला गवत, ही साईडला गवत आलेलं असतं. कापून जनावरला टाकलं की भरपूर दूध देतात. इथं दूध उत्पादक पण खूप आहे तिकडं. बघू शकता इकडं तूर बघा. ही तुऱ्याचं झाड. एखादा बी पडला असं आलं. एवढं छान, खूप छान आहे लोकेशन. आणि ही पान आहे ना, हे दोडक्याचं पान आहे. वेल आहे दोडका. साईडला असं घालतात. बी पडून पण उठतंय. शेतकरी घालतात पण. बघू शकता इकडं. हे बघा, जनावरला चारा असं साईडला घालतात. मस्त येते खाण्यासाठी. जनावरला चारा मात्र हिरवगार आहे. दाखवतो तुम्हाला. हिरवगार. हे बघ, ही आहे झाड. निलगिरीचं झाड आहे. ही वैशिष्ट्य म्हणजे काय, निलगिरीचं तेल असतंय ना, आपल्याला जे टॅबलेट मिळतात पाण्यामध्ये, तेल म्हणजे ती टॅबलेट असतो, गरम पाण्यामध्ये टाकून वाफ घेतात ना, याची बियापासून तेल बनवतात. ते तेलापासून औषधं बनवतात. डायरेक्ट हे तेल पाण्यामध्ये उकळून स्वच्छ धुवून उकळून जर वाफ घेतलं तरी रिलीफ मिळतो. सर्दी खोकला वगैरे असेल तर. असं झाड आहे ते. तुम्हाला झाड पण दाखवतो, जवळून दाखवतो. पानं बघा. ह्या पानाचं आम्ही भिंगऱ्या खेळत होतो. हे बघा, हे पानाचं आहे बघा लोकेशन. हे बघा झाड, सगळं निलगिरीचं झाड आहेत. समोर तिकडे चिंचाचं झाड आहे साईडला. हे बघा इकडं चिंचाचं बघा. उसाचं साईडला आहे मी. आता तुम्हाला एक मजेशीर गोष्ट दाखवायचं आहे. उसाचं पान आहे ना, हे पान. आता मी काहीतरी खायला वगैरे किंवा काहीतरी घ्यायला जर आत गेलो, काकडी किंवा असं काहीतरी आपण तण वगैरे काढायचं वगैरे आपण गेलो ना, ह्या पानाला लय धार असते. बघा, ह्या पानाला ना धार लय असते. कापतंय सगळं, कापतंय. खूप अवघड असतं ह्याच्यामधलं. चारा वगैरे काढतात, ह्याचं पान सोलतात. ह्याचा पण प्रोसिजर मोठा असतो. बघू शकता तुम्ही. कसं असतंय, हे बोध आहे. पहिलं लागवण करतात, मग नंतर काय करतात की इकडचं माती इकडं उचलून टाकतात, इकडचं माती इकडं उचलून टाकतात. तर टिप्पा मारतात. मारून झाल्यानंतर पान वगैरे सोलतात. ते उंच होतो, खत मिळते त्याला. पाणीमधनं सोडतात. खूप भारी वाटतं लोकेशन. काम करायला खूप कष्ट लागतं. शेतीचं काम खूप कष्टाचं काम असतं. बघू शकता तुम्ही इकडं. पाऊस झालाय म्हणून थोडंसं रस्ता खराब झालाय, पण चांगला आहे. बघू शकता. असं लय गरम असते ऊसात. आणि महत्त्वाचं, आता तण येत नाही. कारण असं आहे की जसं ऊस उंच होतो तसं गरमी वाढते. सूर्यप्रकाश वगैरे पोचत नाही. खाली काय करतात की ते सोलून काढलेलं साल असतंय ना, ती खाली बोधावर टाकतात. त्याच्यामुळं ना तणाचं प्रमाण कमी होतो. ह्या तऱ्हेनं ऊसाचं लागवण करतात.
आणि तसंच जोड पीक म्हणून जसं ऊस जातंय तोडीला, ऊस तोडणी झाल्यानंतर सोयाबीन टोकन करतात. बघू शकता पाय घसरला राव, बघू शकता. त्या पक्षीचं, मोहराचं, लांडुऱ्याचं सगळ्याच आवाज येत आहे इथं. तसं मुंबईमध्ये येत नाही. मुंबईच्या साईडला गेल्यानंतर येते. मुंबईला गार्डनमध्ये वगैरे बघायला भेटतं. तिथं पैसे भरावं लागतं. इथं काय नाही, सकाळी फिरायला गेलं ना निवांत वाटतं, रिलॅक्स वाटतो, खूप भारी वाटतं राव. खूप छान असतं गावाकडं आल्यानंतर. पण आता कामानिमित्त मुंबईच्या ठिकाणी असल्या ठिकाणी बघायला भेटत नाही. गावाकडं आलं की नक्की मी फिरायला येत असतो. शेतकरी असं साईडनं काय करतात, भाज्या वगैरे घालतात. हे बघू शकता तुम्ही इकडं मूग, असं सगळं, चवळी, मोठी चवळी, शेंगा असं घालतात. हे बघा इकडं साईडला असं घालतात. मग आलं की कापायचं, बडवायचं, त्याला बडवून धान्य काढून कडधान्य, डाळी, उडीद पण घालतात इकडं. खूप भारी बघू शकता. असं पुढं हिरवंगार आहे. जायचं आता. हे बघू शकता आता 8 वाजत आलेले आहे. सूर्य कुठं आहे बघू शकता. मुंबईमध्ये मी उठतोय 10 वाजता. हे बघू शकता इकडं. हे बघा लोकेशन. आता घरी जायचं आहे. बघू शकता इकडे हिरवंगार, सगळीकडं सोयाबीनच आहे खूप. बघू शकता माती केवढं चांगलं आहे बघा. काळा काळा माती आहे. इथं समोर सागवान होता, शेवटी ती सगळं सागवान दिलं त्यांनी. खूपच असं रिकामा वाटत आहे आता. बघू शकता आता ऊन पडला. मगाशी ढगाळ वातावरण होतं, आता ऊन पडलं. बघू शकता असं लोकेशन आहे. ह्या तऱ्हेनं तुम्हाला सकाळी मी फिरायला आलेलो, तुम्हाला सगळ्यांना फिरवून गावाकडचा थोडासा नजारा दाखवलं. कसं वाटलं नक्की कळवा. असंच नवीन नवीन व्हिडिओ आमचं बघण्यासाठी विसरू नका. आमच्या चॅनलला वर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. थँक्यू सो मच सगळ्यांना. बाय बाय.